उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। विधानसभा अध्यक्षांनी 16 आमदारांना अपात्र करावं आणि त्याच्याकरता विधानसभा अध्यक्ष जे वेळकाढूपणा करतायत तो निर्णय लवकर विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा, अशा संदर्भातली याचिका आमच्या पक्षाच्या वतीनं दाखल केलेली आहे। बघूया, आम्हाला अपेक्षा आहे की किमान आता 1 वर्ष होऊन गेलं, 1.25 वर्ष होऊन गेलं, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की या संदर्भातला निर्णय हा तात्काळ व्हायला पाहिजे। हे फक्त उद्धव साहेबांच्या शिवसेनेवर हा परिणाम करणारा निर्णय नाही, किंवा ही जी बंडखोरी झाली किंवा हा पक्ष फुटला आहे, हा संपूर्ण लोकशाहीवर परिणाम करणारा हा प्रकार आहे किंवा ही घटना आहे। आणि त्याचं 1 वर्षाच्या आत दुसरं उदाहरण ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच मार्गानं त्याच पद्धतीनं फोडण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीनं केलं आहे। ही लागण संपूर्ण देशामध्ये लागू शकते आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर सुप्रीम कोर्टानं या 16 लोकांना अपात्र करण्यासंदर्भातला निर्णय एक तर सेक्शन 144 खाली स्वतः घेतला पाहिजे, किंवा विधानसभा अध्यक्षांना तात्काळ मुदत घालून हा निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं पाहिजे। काल परवापर्यंत एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी सांगत होते की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर उद्धवसाहेब गेले, त्यांनी हिंदुत्व सोडलं, तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोच पक्ष त्यांच्याबरोबर सामील झाला। एखाद्याला जर स्वाभिमान असता, एखाद्याला मान सन्मान असता, मी लाज म्हणत नाही, मान सन्मान म्हणतो, तर तात्काळ ह्या 40 लोकांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली असती। पण ज्या दिवशी अजित पवारांचा सहभाग या सरकारमध्ये झाला त्याच दिवशी मी माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टीला आता एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या गटाची अजिबात गरज राहिलेली नाही। राहायचं असेल तर राहा, जायचं असेल तर जा, तुमची गरज संपले, आमची पर्यायी सोय झाली, हा भाजपाने इशारा दिलेला आहे। त्यामुळं अजित पवारांच्यावर आरोप करून जे आमदार बाहेर पडले होते त्याच अजित पवारांना जर अर्थखातं दिलं गेलं असेल तर शिंदे गटाचे लोक मानाखाली घालूनच तिथे राहतील। काही मानावर करण्याची त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आणि त्यांची पात्रताही राहिलेली नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।